नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत कुरकुरी शंकरपाळ करची पळूया. शंकरपाळे करच्या कामकाज आहे 1 वाटी मैदा, 1 चमचे मिरसांगे पिठो, पाव वाटी हून तेल, रुचीक मीठ, पीठ कालोच्याक उदक, शंकरपाळी कापच्याक कातनी नाल्या सुरी जाय आणि तळच्याक तेल. शंकरपाळीची पीठ कालून घेऊया. त्याच खातीर एक आयदनात मैदा पीठ काण घेवका, तातूंत हून तेल घालका आणि तेल पिठा भितर बरे मिक्स करका. त्यानंतर रुचीपुरती मीठ आणि मिरसांगे पीठ घालका आणि ते बी हातान बरे मिक्स करून घेवका. आणि मागीर थोडे उदक घालून घट्ट पीठ कालून घेवका. शंकरपाळीक मिरसांगे पिठो खूप घाल्यार ते तळच्या वेळार खूप तेल ओडता आणि खावच्या वेळार तेलकट लागता आणि तळची तेल बी बेगी करपता. शंकरपाळी पीठ खूप घट्ट नाजाल्यार खूप मऊ उरचना, मिडियम उरका. ते हातान बरे 4-5 मिनिट मळून घेवका. त्यानंतर ह्या पिठाची एक गुळी कन मैदा पिठा बुडोवन त्याची होड एक चपाती लाटून घेवका. हाजी जात तितली पातळ चपाती लाटका. मैदा पीठ आशिल्ल्यान हे पातळ करच्याचे त्रास जाता, पण जात तितली पातळ लाटच्या ट्राय करका. हे खूप होड दिसत जाल्यार नाजाल्यार लाटच्या त्रास जात जाल्यार बारीक गुळी कन घेवची आणि मागीर लाटच्या सुरू करचे. लाटतना मधी मधी मैदा पीठ बी लावून घेवका. आणि लाटून जाल की कातण्यान त्याची शंकरपाळ कापून घेवका. हे कटर ना जाल्यार पिझ्झा कटर ना जाल्यार सुरी बी यूज केल्या जाता. शंकरपाळी कापची पयली लाटील चपाती एक पटी हातान काण फिरवून घालका, ना जाल्यार कट केल्यानंतर शंकरपाळ लाटफळ्याक चिकटून उरतात आणि काडच्याक त्रास येता. शंकरपाळी जात तितली एकच साईज आणि शेपात कट करचे ट्राय करका. तळच्या वेळात धवी दिसल्यार बी ते निवच्या लागल की आणि कलर चेंज जाऊन डार्क जातीर वता. एक पटी तळच्या जाऊ तितली शंकरपाळी कायल्यातीन काण प्लेटात घाण घेवका. कायल्यातीन काडच्या वेळा शंकरपाळी चिकटतात, मडचितात, पण तेला घालल्यानंतर ते आपोआप सुटतात आणि फुगतात. तेल बरे हून करका आणि गॅसा फ्लेम एकदम हाय दवन घेवका आणि कापून दवरील शंकरपाळी तेलात सोडते वचका. तेलाच बबल्स कमी जातपर्यंत तळका. खूप वेळ तळच्याना ताजेन ते बेगी करपतात. तळच्या वेळात धवी दिसल्यार बी ते निवच्या लागल की आणि कलर चेंज जाऊन डार्क जातीर वता. एक पटी सगळे बबल्स कमी जाल की ते तेलातल्यान काण बत्या आयदनात ना जाल्यार एक टिश्यू पेपर काण घेवका. ताजेन एक्स्ट्रा तेल भायर वता. ही शंकरपाळ कुरकुरी उरतात, तेल बी कमी उण घेतात, खूप दिवस पर्यंत कुरकुरी उरतात आणि 15 मिनिटात रेडी जातात. तुम्ही बी हे शंकरपाळ घरात ट्राय करा. कसाल म्हणून कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.